नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल पीबी क्रिएशनमध्ये। अशाच प्रकारच्या टेटस एडिटिंगसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा बरं का। आपल्या टेटसचे मटेरियल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल। चला मग वाट कशाची बघताय, चला व्हिडिओचा डेमो बघून घेऊ आपण। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नाही करने का। एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नाव करायचं असेल ना, पहिलं नाव खराब करावं लागतं, तेव्हा कुठं नाव बनतं। शाबाश बेटा।